लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए। कोविड 19 हे 19 सालात अन्य देशांमध्ये सुरू झालं आणि मग अमेरिका युरोप मार्गे दुबई मार्गे तो आपल्या भारतामध्ये प्रवेश झाला। तो 2020 आला। 20 आणि 21 ही दोन्ही वर्ष ही महामारीनं जगाला घाबरून सोडलं नाही तर जगाला परेशान केलं, आपल्या देशाला, राज्याला आणि आपल्या शहराला सुद्धा। अशा परिस्थितीमध्ये लसीकरण करण्याची भूमिका कधीतरी येईल अशी आपण आशा करत होतो। जगातल्या सर्वच R&D रिसर्च अँड डेव्हलपमेंट करणाऱ्या कंपन्यांनी शोध सुरू केला आणि त्याच्यात बऱ्याच कंपन्यांना यश मिळालं आणि आज केंद्र सरकार माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी सर्वच कंपन्यांना प्रोत्साहित केलं आणि विविध राज्यांमध्ये त्या ठिकाणी लसीचा पुरवठा केला। राज्यातून तो विविध शहरांना गेला, जिल्ह्यांना गेला आणि टप्प्याटप्प्यानं लसीकरण सुरू झालेलं आहे। लसीकरण हाच शेवटचा उपाय कोरोनाच्या आणि आपल्यामध्ये भिंत घालण्यासाठी। आपण मास्क लावले, सॅनिटायझिंग केलं, सोशल डिस्टन्स आपण ठेवलं तरीसुद्धा हे काही अंतिम उपाय नाही, परंतु 100% लोकांचं लसीकरण आपल्या शहरामध्ये, आपल्या राज्यात, आपल्या देशात, आशियामध्ये आणि जगात जर झालं तर हा कोरोना थांबेल। अज्ञान लोकांमध्ये आहे की बा लस घेतल्यानंतर काहीतरी दुसरे लस न घेतल्यामुळे कोरोनाच्या जीवाणूमुळे जास्त दुष्परिणाम होतात, शरीर कामातून जातं असं माझं म्हणणं आहे। म्हणजे मेंदूपासून तुमचं हृदय, तुमचं फुफ्फुस, किडनी, हाडं, मसल्स, रक्तामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या सर्वच ऑर्गनला, सर्वच अवयवांना त्याचा प्रादुर्भाव होतो। अशा परिस्थितीमध्ये एकूण 2 लाटा येऊन गेल्या, आता ही दुसरी लाट ओसरत चाललेली आहे, जी 1400-1500 घरात दररोजचे पेशंट्स कोरोनाचे आपल्या शहरात सापडत होते ते आता 2 आकड्यामध्ये म्हणजे 50 आलेले आहेत। आपण आशा करूया या 10-12 दिवसामध्ये तो 0 होऊन जाईल आणि नवीन पेशंटच येणार नाहीत रुग्णालयामध्ये, कोरोनाचा पेशंट राहणार नाही। कोविड रिहॅबिलिटेशन जे सेंटर आहेत ते पण ओसाड व्हायला पाहिजेत, परंतु जर का काही लोकांनी जर त्या गोष्टीमध्ये हलगर्जीपणा केला तर तिसरी लाट येईल अशा प्रकारचं तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे। आणि जर का लोकांनी बेजबाबदारीने वागले तर तज्ज्ञ कशाला, आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस पण सांगू शकेल की 4थी पण लाट येऊ शकेल लोकांनी बेजबाबदारपणे वागले तर। आणि म्हणून या ठिकाणी ॲडव्होकेट निलेश भोजने, राजेश शेट्टी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, ठीक आहे उद्दिष्ट काही असोत, परंतु या ठिकाणी विनामूल्य वॅक्सिन रिलायन्स हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे। मी दोघांची नावं घेतली पण अन्य कितीतरी आपले कार्यकर्ते या त्यांच्याबरोबर आहेत आणि माझा या गोष्टीवर विश्वास आहे की एक संस्कृतमध्ये एक म्हण आहे, व्यसने मित्र परीक्षा, शूर परीक्षा रणांगणे भोवती, विनये भृत परीक्षा, दान परीक्षा चतुर्भिक्षे। ज्याला दुष्काळ पडतो त्याला जो दान करतो तो खरा दानशूर। कोठाराच्या ठिकाणी भरलेली असताना कोठारात ठेवायला जागा नाही म्हणून जो दान करतो तो काही दानशूर नाही। आज या सगळ्या परिस्थितीमध्ये कोरोना योद्धे म्हणून ज्यांना आपण गणले गेले ते डॉक्टर, नर्सेस, वॉर्डबॉय, सुरक्षितता ठेवणारे पोलीस यंत्रणा, स्वच्छता कर्मचारी, या सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली। त्याच्यातल्या बऱ्याच लोकांना जीवाला मुकावं लागलं, बऱ्याच NGOs म्हणजे ज्या आपण खाजगी संस्थांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले, पॉलिटिकल पार्टीनी प्रयत्न केले आणि त्याची परिणिती या शहरामध्ये अन्य शहरांच्या तुलनेमध्ये नवी मुंबईचं एकूण कामकाज
आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे निश्चितपणे चांगल्या प्रकारे आज आहे, पण उद्याला जर बेदरकारपणे आपण जर आणि बेजबाबदारपणे वागलो तर उद्याला हीच परिस्थिती राहील असं कोणी सांगू शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करीन, एक या शहराचा आमदार म्हणून आणि या शहराच्या सर्व घटकांचा एक मोठा भाऊ म्हणून, की आपण ज्या ज्या पद्धतीने आपल्याला लस घेता येईल त्या पद्धतीने घ्या. आता सुरुवातीला जी पहिली लाट आली ही सिनियर सिटीजन ज्येष्ठांवर आली, दुसरी लाट तरुणांवर आली आणि आता तिसरी लाट लहान मुलांवर येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आपल्या समक्षच मी माननीय आयुक्त बांगर साहेबांना सांगितलेलं आहे की पुढच्या तिसऱ्या लाट येईल हे समजून सर्वसामान्य कॉटसुद्धा दुप्पट करा, ऑक्सिजनच्या कॉट्स दुप्पट करा आणि व्हेंटिलेटरच्या कॉट्सवर दुप्पट करा, औषधाची एकूणच साठवणूक करून घ्या, सर्व यंत्रणा ऑक्सिजनसारखी औषधासारखी सगळी यंत्रसामुग्री तयार करून ठेवा. दुर्दैवानं समजा सुदैवानं जर नाही आली ती लाट आणि तो आपण केलेला प्रयत्न जर तो निकामी झाला, मला ते आवडेल. लाट न येता यंत्रणा तयार केली, ती यंत्रणेसाठी जो खर्च केला तो फुकट गेला तरी चालेल, परंतु आपण सतर्क राहायला पाहिजे. खरं म्हणजे मी पुन्हा एकदा ॲडव्होकेट निलेश भोजने आणि राजेश शेट्टी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. यांच्याकडून अन्य कार्यकर्त्यांनी प्रेरणा घ्यावी. गोरगरिबांना खरोखर ती 800-900 रुपयेसुद्धा आजच्या स्थितीत जड आहेत आणि ह्या परिस्थितीमध्ये जो दिलेला हात हा मोठ्या भावानं मोठ्या कुटुंबाच्या कर्त्या पुरुषांना दिलेला हात अशा प्रकारची माझी समज आहे. नाही नाही बघा, माझं म्हणणं असं आहे की नवी मुंबई शहरामध्ये एकूण तरुण लोकांकरता केलेला हा पहिला प्रयोग आहे संपूर्ण शहरामध्ये. सोसायट्यांमध्ये केलं, सगळ्यात बऱ्याच मोठ्या मोठ्या सोसायट्यात केलं आणि त्या ठिकाणी सिनियर सिटीजन वगैरे अशा प्रकारची त्यांनी रिक्वायरमेंट सांगितली गेली. माझं म्हणणं की खाजगी संस्थामार्फत म्हणजे उदाहरणार्थ इथं रिलायन्स आहे, अपोलो आहे, फोर्टीज आहे, यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी आपल्यावर नेहमीच मदत करणाऱ्या लोकांकडून मदत पैसे घेऊन किंवा स्वतःच्या खिशातले पैसे टाकून अशा प्रकारची मोफत जर सुविधा दिली गेली तर त्यांचं कौतुक माझ्याकडून निश्चितपणे होईल. परंतु कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या लोकांकडून पैसे घेऊन बदनाम स्वतःहून लोकांना मदत करायला जाऊ नका. मी सर्वच कार्यकर्त्यांना आवाहन करेल, महानगरपालिकेच्या माध्यमातून जो केंद्र सरकारकडून आलेला कोटा आहे त्याचं वितरण सगळ्यांनाच नीट व्हावं ही अपेक्षा आहे. आणि जर का उद्याला सिनियर सिटिझनसाठीसुद्धा तरुणांसाठीसुद्धा काही लोकांनी असे प्रयत्न केले तर निश्चितपणे ते समाजाच्या नजरेमध्ये उठावदार दिसतील असं माझं म्हणणं आहे. या बाबतीमध्ये आपले मावळते महापौर जयवंजी सुतार यांनी ह्या CCTV कॅमेऱ्याच्या विषयी तक्रार केलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांच्या मनात जो संशय आहे तो पण व्यक्त केलेला आहे. आता काही घटकांनी तो भ्रष्टाचार होऊ पाहतोय किंवा घडतोय अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे. माझं म्हणणं आहे की त्या जारी कोणी अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी उजेडत आणले त्या सगळ्यांचं अभिनंदन. माननीय मावळते महापौर, आता मी महापौरच म्हणतो कारण मावळते कशाला अजून महापौर दुसरा कोण आलेला नाही आहे, तर महापौर जयवंत सुतार यांनी माननीय राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय नगरविकास मंत्री महोदय, खासदार, आमदार, त्याचबरोबर मुख्य सचिव, नगरविकास सचिव या सर्वांनाच तिशी पत्र त्यांनी धाडलेली आहेत अशी माझी माहिती आहे. आणि जर का ह्या बाबतीमध्ये जर चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी घडल्या तर त्या ठिकाणी विधानभवनामध्ये हा विषय आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही. मी त्या सर्वच कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. नमस्ते.